सुनीता रेसिपी मध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्लॅक लेमन टी. याच्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 कडा आला, 2 लवंग, 2 तुळशीची पानं, साखर, चहापत्ती, आदा, लिंबूचा रस. आपण आता गॅस पेटवणार आहे. मग आता 3 कप पाणी घेतले आहे. आता आपण लवंग घालणार आहे. 2 लवंग, तुळशीचं पान 2, आता आपण आलं टाकलेलं आहे. साखर घालणार आहे. आता आपण चहापत्ती टाकतो. आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद केल्यावर आपण लिंबूचं थोडं टाकलं. आमची चहा आता तयार आहे. आपण गाळून घेणार आहोत. ब्लॅक लेमन टी रेडी आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण शेअर करून बघा. माझे चॅनल सबस्क्राईब करा.